रविवार दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता जामखेड शहरात वीरशैव लिंगायत समाज यांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर यांच्या 892 जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक बीड रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज मार्केट गणपती मंदिरापासून महात्मा बसवेश्वर यांची मूर्ती रथामध्ये ठेवून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या अग्रभागी पंचरंगी ध्वज होता. सुवासिनी महिला भगिनी पंचाचार्य कलश तसेच महात्मा श्री बसवेश्वर महाराजांचं वचन साहित्य घेऊन चालत होत्या. या मिरवणुकीत टाळ मृदुंग डीजे हलगी असे विविध पथकानं आपली नृत्य कला सादर करून शहरातील नागरिकांचं लक्ष वेधलंय. मिरवणुकीत सहभागी झालेले समाजबांधव अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं चालत होते. लहान मुलांनी मनसोक्तपणे नाचण्याचा आनंद घेतला. मिरवणूक जामखेड मधील मुख्य बाजारपेठ येथे शेटेमंगल कार्यालय येथे पोहोचली. मिरवणुकीत समाज बांधवांसह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. विविध वेशभूषा केलेले बालगोपाळ अनेकांचं आकर्षण ठरले. मिरवणुकीत महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. मिरवणुकी प्रसंगी पोलीस निरीक्षक महेश पाटील, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, सचिन सर गायवळ, मनसेचे प्रदीप टाफरे, सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, नगरसेवक अमित भाऊ चिंतामणी, व्यापारी नंदुशेट तोडकरी, शिवरुद्र रुद्रके, अभय शिंगवी, प्रदीप कुकरेजा, मोहन ढाळे, नासिर चाचू सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. महात्मा बसवेश्वरांच्या जयंती उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी वीरशैव लिंगायत समाज अध्यक्ष बजरंग सरडे, उपाध्यक्ष गणेश शेठ डोंगरे आणि राहुल लोहकरे, अनिल लोहकरे, सुनील ओझरडे, अनिल लोखंडे, अमोल लोहकरे, नागेश झाडबुके, अमरनाथ डोंगरे, गिरीश काथवटे, दत्ता चरहाटे, हरीश ढोले, महेश नगरे, प्रवीण शिलवंत, विकास कस्तुरे, सागर लोहकरे, शिवकुमार डोंगरे, प्रवीण होळकर, गणेश गवसने, आनंद लोहकरे, विशाल लोहकरे, महेश कस्तुरे, प्रशांत गुळवे, सुरवडे टेलर, शिवानंद हलकुडे सर, विठ्ठल परांडकर आदी समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले.